सध्या सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत महायुतीच्या विजय निर्धारासाठी वहिनीसाहेब अर्थात केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या सौभाग्यवती सौ नीलम राणे या मैदानात उतरल्यात। संपूर्ण मतदारसंघात झंझावाती दौरा करत त्या महिला मेळाव्यातून महिलांना दिलासा देण्याचं काम करतायत। एका बाजूला स्वतः नारायण राणे भाजपा कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या साथीनं संपूर्ण लोकसभा मतदारसंघ पिंजून काढत असतानाचं चित्र समोर येत आहे, तर त्यांच्या सोबतीनं खांद्याला खांदा लावून आमदार नितेश राणे, माजी खासदार निलेश राणे आणि वहिनी सौ नीलम राणे या देखील मैदानात उतरून रणांगण गाजवतानाचं चित्र पाहायला मिळतंय। एकूणच त्यांच्या दौऱ्यावेळी सौ नीलम राणे यांच्याशी संवाद साधलाय कोकणशाहीचे मुख्य संपादक साईनाथ गावकर यांनी। नमस्कार, मी साईनाथ गावकर। खरं तर लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू आहे आणि एकूणच या रणसंग्रामामध्ये महायुतीच्या विजयासाठी वहिनीसाहेब मैदानात उतरलेत। आपल्या सोबतीनं आहेत सौ नीलम नारायणराव राणे। वहिनीसाहेब, खरं तर या चर्चेमध्ये मी आपलं स्वागत करतोय। 1990 सालापासून आपण एकूणच राणे साहेबांचा प्रवास पाहत आहे। आत्ताची जी 2024 ची लोकसभा निवडणूक आहे, या निवडणुकीकडे तुम्ही नेमकं कसं पाहताय? आज राणेसाहेब जवळजवळ 35 वर्ष या जिल्ह्याचं नेतृत्व करतायत। कुठल्या ना कुठल्या पदावर ते असल्यामुळे ही आज 2024 ची जी काय निवडणूक आहे, एक तर सुरुवातीला लोकसभा निवडणूक आत्तापर्यंत त्यांनी ही पहिल्यांदाच लढवत आहेत। यापूर्वी निलेशने 2 वेळा लढवली होती आणि आज मोदीजींचं जे सरकार आहे त्याच्यामध्ये त्यांनी 6 वर्ष राज्यसभा खासदार म्हणून काम केल्यामुळे तिथलं जे काम आहे तिथलं आणि केंद्रातलं आणि महाराष्ट्रातलं हे बघतात त्यांना असं वाटतं की परत एकदा लोकांची सेवा जर आपल्याला जास्त चांगल्या तऱ्हेने करायची असेल तर या निवडणुकीला आपण उभं राहायचं आहे। तेव्हा तसं त्यांनी मला विचारलं, तर म्हटलं ठीक आहे, तुम्हाला वाटतंय तर तुम्ही करा। कारण आत्तापर्यंतच्या सगळ्या निवडणुका ज्या लढले ते घरात विचारूनच त्यांनी सगळं केलेलं आहे, त्यामुळे ह्या वेळेस तसं केलं तर आम्ही आपलं नेहमीप्रमाणे ठीक आहे चालेल असं म्हटलं। खरं तर ना वहिनीसाहेब, अगदी राणे साहेबांना पाहिलं, आता तुम्हालाही ह्या महिला मेळाव्यानिमित्त स्टेजवरती बोलताना पाहिलं, ती जी ऊर्जा आहे ना ती 1990 सालापासून 2024 पर्यंत तशीच कायम आहे, किंबहुना ती वाढत गेली। हीच खरं तर जनतेचं प्रेम आणि जनतेची ताकद आहे। तुम्ही नेमकं याकडे कसं पाहताय? मी पण तसंच समजते, जनतेने जो प्रेम म्हणा किंवा सहकार्य केलं आहे त्याच्यामुळेच ही सगळं तुम्ही म्हणताय त्याचा उत्साह म्हणा राणेसाहेबांमध्ये आमच्या सर्व कुटुंबामध्ये आहे असं मी समजते। खरं तर ना वहिनी, तुम्ही अनेक स्थित्यंतर या राजकीय राणेसाहेबांच्या प्रवासामध्ये पाहिलेत। अगदी सुरुवातीला बाळासाहेबांचा हात राणेसाहेबांच्या डोक्यावर कायम असायचा, आता मोदी साहेबांचा आशीर्वाद आहे। कसं पाहता एकूणच या संपूर्ण राणेसाहेबांच्या प्रवासाकडे? खूप जवळून प्रवास पाहिला, त्यामुळे खूप असं त्याच्यात खाचखळगे आले, संकट आली, चांगलेही दिवस आले, बरे वाईटही दिवस आले। पण हा जो काळ आहे, हा आता जो काळ 10 वर्षाचा जो चालू आहे मोदी सरकारचा, तो एक परिवर्तनाचा काळ आहे। त्याच्यामुळे त्यामध्ये आणि पहिल्याच्या काळामध्ये खूपसा फरक आहे। जसं बाळासाहेबांचे ती एक हाती निर्णय होते ते सगळे, इथे तसं नसतं। इथे तुम्ही सगळ्यांच्या संमतीने सगळ्यांना विचारून हे सगळं निर्णय तिथली वरची मंडळी घेत असतात। हा फरक मला याच्यामध्ये जास्त जाणवतो। खरं तर वहिनीसाहेब, आता आम्ही पण पाहतोय म्हणजे एक स्पष्ट वक्ता पती आणि 2 निर्भीड मुलांची आई म्हणून घरामध्ये 3 राजकीय व्यक्तिमत्व आहेत जे महाराष्ट्रामध्ये त्यांचं फार मोठं नाव देखील आहे। तुम्ही त्यांना काही राजकीय सल्ले घरात देता का हो? नाही, मी तसं देत नाही राजकीय सल्ले। कारण मी आता मला असं थोडं वाटायला लागलं की 3 जण जर घरात राजकारणी असतील तर नुसते एकट्या आईचं म्हणा पत्नीचं ते काम नाही ते समजवण्याचं, आणि ते समजतात असंही नाही मला वाटत। निर्णय त्यांचे ते तिघंही घेत असतात, फक्त सांगताना निर्णय घेताना विचारून घेतात आणि मग ते बरं वाईट आपलं आहे चांगला निर्णय नाही आहे मला पटला आहे की नाही पटला आहे हे मी माझं मत मांडते।
एवढ्यापुरतं सीमित आहे. कारण ती जे काही निर्णय घेतील ना ते सगळ्यांना विचारून घेत असल्यामुळे ते आत्तापर्यंतचे जे निर्णय झाले ते चांगलेच झाले. त्यामुळे मी सांगून ते निर्णय चांगले झाले असं मी तरी स्वतः समजत नाही. कारण शेवटी कुठलाही हा निर्णय हा सगळ्यांना विचारूनच घ्यायचा असतो आणि आत्तापर्यंत त्यांनी तसंच केलं आहे. तर मला ते तिघांचं थोडेसे ते तिघंही तापट आहेत किंवा म्हणतात ना आपण ते स्पष्ट बघते. तापट म्हणण्यापेक्षा स्पष्ट जे आहे ते तोंडावर, जसे वडील आहेत तशी ती दोन्ही मुलं आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की तो त्यांचा स्वभाव आहे तिघांचा. खरं तर वहिनी, यावेळची पण जी आताची लोकसभेची निवडणूक आहे, महायुतीचा उमेदवार कधी जाहीर होईल याची सर्वजण आतुरतेनं वाट पाहत आहेत. पण राणे साहेबांनी या निवडणूक रिंगणामध्ये उतरावं अशी बहुतांश कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे. तुमच्या मनात नेमकं काय? नाही, आम्ही वाटतं असं उतरावं, पण आत्तापर्यंत जे उमेदवार आता जे ह्याच्या अगोदर नावं जी आली सगळी, मी नावं तर आता घेत नाही, पण ज्यांची नावं आली ती नावं बघितल्यानंतर वाटतं ना राणेसाहेबांनीच उभं राहिलेलं बरं. त्यामुळे आम्ही घरात सांगितलं बाबा हे असे उमेदवार जर घरात जर हे लोक जर उभे राहत असतील, ही जी मंडळी आहेत, तर पक्षाने तुम्हाला दिलं तर तुम्ही विचारा, तुम्ही नाही म्हणू नका त्याला. कारण शेवटी जो जिथपर्यंत आज जिल्हा घेऊन आला आहे तुम्ही, राणेसाहेब म्हणा किंवा सगळे इतर मंडळी, तो एकदम तो असा कोणाच्या तरी हातात देऊन नाही चालणार. नाही तरी आता 10 वर्ष दिलाच आहे की काय केलं? 10 वर्षामध्ये जे खासदार निवडून दिले त्यांनी काय केलं आहे सांगण्यासारखं एक भक्कम जरी काम केलं असतं तरी आम्ही समजू शकतो. आज राणेसाहेब नुसते खासदार असते आणि मंत्री नसते ना तरी काहीतरी प्रोजेक्ट आणून दाखवला असतो. पण तो काळ आता जो मिळाला तो 2.5 वर्षाचा मिळाला. त्यामुळे कुठलेही प्रोजेक्ट आणल्यानंतर आता जे आणले आहेत ह्याला पूर्ण व्हायला 5 वर्षाचा तरी काळ जायला लागेल. त्यामुळे खासदार म्हणून जो निवडून देतील जनताना तो काम करणारा असावा जनतेसाठी. आता आपण खरं तर हा राजकीय मुद्दा छेडलात म्हणून माझा महत्त्वाचा प्रश्न, निलेशजींच्या काळात एकूणच जी काही निलेशजींची खासदारकी होती आणि त्यावेळी झालेला विकास, त्यावेळी आलेले काही प्रकल्प असतील, प्रकल्पांना त्यावेळी विरोधही झाला होता आणि मागच्या 10 वर्षामध्ये रोजगारावरती काही परिणाम झाला आहे असं तुम्हाला वाटतं का? परिणाम झाला असं मी म्हणणार नाही. कारण ज्यांनी जसं राणेसाहेबांनी म्हणा, नितेशने आपापल्या परीने जेवढं जमेल तेवढं प्रकल्प आणायचे प्रयत्न केले. जसं आता मी सांगितलं ना मगाशी भाषणामध्ये की 200 कोटीचं जे ट्रेनिंग सेंटर आणलं आहे ते आत्ता भूमिपूजन झालं आहे, पण त्याला व्हायला 2-2.5 वर्षाचा काळ जाईल. कळलं की नाही? मग त्याच्यानंतर ते तुम्हाला रिझल्ट दिसतील त्याचे. त्यामुळे आत्तापर्यंत असंच झालं, जे काय नितेशने किंवा ह्यांनी जे काय करायचं ठरवलं ते पूर्णत्वाला येईपर्यंत तो बराच काळ गेला मधला. त्यामुळे लोकांना मग असं ते काम दिसण्यात येत नाही असं मी समजते. म्हणून मी त्यांना नेहमी सांगते की कुठलंही असं काम आपण कराल ना तर सुरुवातीपासून केलं तर ते 5 वर्षात पूर्ण होईल असंच काहीतरी प्रोजेक्ट आणा की जेणेकरून लोकांना पुढच्या वेळी निवडणुकीला जाऊ तेव्हा तिथे दिसलं पाहिजे की हा प्रोजेक्ट झाला आणि यांच्यामुळे आपल्याला रोजगार मिळाला आहे. मागील 10 वर्षात जिल्हा थोडासा प्रकल्प असतील किंवा एकूणच मतदारसंघ, म्हणजे माझा प्रश्न थेट रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाबाबत आहे. मागील 10 वर्षात विरोधी तिकडे त्या ठिकाणी खासदार असल्यामुळे जिल्हा थोडा मागे गेला, मतदारसंघ मागे गेला असं तुम्हाला वाटतं का विकासापासून? वाटतं ना, का नाही वाटतं. कारण खासदारच आपण, शेवटी निधी हा केंद्रातून येत असतो आणि तोच निधी मग महाराष्ट्रामध्ये डिवाईड होतो. त्यामुळे निधी आणणारा माणूस जर सक्षम असेल ना तर कुठलेही प्रकल्प म्हणा हे याला अडचण राहत नाही. आज तुम्ही 10 वर्ष खासदारच दुसरा निवडून दिल्यानंतर तुम्ही मोठ्या निधीची म्हणा किंवा कुठल्या ह्याची अपेक्षा करताच येत नाही आपल्याला. जसं आज राणेसाहेब तिथे बसून कॅबिनेटमध्ये असल्यामुळे, मोदीजींच्या सरकारमध्ये असल्यामुळे त्यांचे काय जे निर्णय होतात ते आपल्याला कळतात की बाबा नाही हे चाललं आहे, हे सरकार हे देशासाठी किंवा राज्यासाठी सगळ्या काम करते हे दिसतंय. त्यामुळे राणेसाहेबांना असं वाटलं की परत आपण एकदा येऊन लोकांचे जे काय आपली कामं राहिली असती ती पूर्ण करायचा प्रयत्न तरी आपण करायला पाहिजे. वनीसाहेब, खरं तर आपण स्वतः मैदानात उतरलात. शेवटचे माझे 2 प्रश्न आहेत या निवडणूक रणसंग्रामामध्ये. खरं तर महिला उद्योजकांची एक ऊर्जा शक्ती म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं. दादा असतील, आपण असाल, आपल्या दोघांकडेही एक प्रेरणास्रोत म्हणून पाहिलं जातं. आपण नेमका या सर्व महिलांना आज मेळावे देखील घेत आहे, काय शब्दामध्ये दिलासा द्याल या निवडणुकीच्या निमित्ताने? दिलासा एवढाच देते की परत जर ते खातं मिळालं राणेसाहेबांना निवडून आल्यानंतर
तर आज महिलांसाठी जे काही बचत गट काम करत आहेत त्यांना बिचाऱ्यांना माल बनवतात पण त्याला मार्केटिंग नाही आहे किंवा त्यांचा माल विकला जात नाही आहे. तो विकला जाण्यासाठी त्यांना मार्केटिंग मिळण्यासाठी मला असं वाटतं, मी ते राण्यासाहेबांना आत्तासुद्धा सांगितलं गेल्या 8 दिवसापूर्वी, की पहिलं काम ते एक करायला लागेल की शेवटी आम्ही जेव्हा जातो महिलांसमोर जे मोर्चे घेतो, मेळावे घेतो, तिथे महिलांचा प्रश्न तोच असतो की माल बनवते पण त्याला मार्केटिंग नाही आहे, कळत नाही. तर त्या मार्केटिंगची पहिली व्यवस्था मला असं वाटतं मला करायला पाहिजे. कारण मी आज ज्या निवडणुका 5-5 वर्षांनी होतात त्यावेळी जेव्हा प्रचाराला जाते तेव्हा हाच मुद्दा असतो आणि तो कधीतरी मला असं वाटतं मला पुरा करायला पाहिजे. कारण शेवटी महिलांसमोर दर 5 वर्षांनी मला जायचं असतं, कारण मी जाते, मला जायचं असतं म्हणजे मी जाते. त्यामुळे मी तिथे सांगितल्यानंतर त्या म्हणते नाही दरवेळेस येतात, बोलतात, जातात, असं नाही व्हायला पाहिजे. तर ह्या पुढच्या 5 वर्षात येणाऱ्या महिलांना बचत गटांना जे मार्केटिंग जेवढं उपलब्ध करून देता येईल तेवढा प्रयत्न मी मात्र स्वतः करणार आहे. शेवटचा प्रश्न आहे माझा. खरं तर आज आपण देवगड विधानसभा मतदारसंघामध्ये आहात. नितेशजी आणि भारतीय जनता पार्टीचा हा बालेकिल्ला समजला जातो. मेळावे घेत आहे, काय चित्र दिसतंय हो समोर? नितेशजींना काय शब्दामध्ये कौतुक कराल त्यांचं देखील? नाही, त्याचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आज त्याची दुसरी टर्म आहे, 10 वर्ष होतील त्याला. दुसरी आता येणारी असेल ही तिसरी टर्मच आहे. पण 10 वर्षात त्यांनी त्याला जे निवडून दिलेलं आहे ज्या भागामध्ये वैभववाडी, कणकवली, त्या भागाचा त्याला होईल तेवढं. कारण शेवटी बघा मंत्रीपद असल्यावर जेवढी कामं होतात ना तेवढी मंत्री नुसता आमदार असताना एकटा आमदार नाही करू शकत. कारण त्याचा लिमिट असतं, त्याचा निधी असतो, तेवढाच त्याचा विकास त्याला करायला मिळतो. पण आज राणेसाहेबांच्या मदतीने म्हणा किंवा सगळ्याच्या ह्यानी त्याने जो स्वतःच्या कर्तृत्वाने म्हणा त्याने जो काही ह्या इथल्या लोकांनी त्याला निवडून दिल्यामुळे त्याने जो विकास करायचा प्रयत्न केला आहे तो खरोखरच कौतुक करण्यासारखा आहे. मुलगा म्हणून नाही सांगत, पण आणि त्यांनी जो जिल्ह्यासाठी म्हणा की पूर्ण जिल्ह्यात जातो, असं नाही की तुम्ही एकाच जिल्ह्यात आहे, पण त्याचं काम आणि ती सगळी वडिलांचीच म्हणतो ना आपण, ती ब्लडमधून येतं. ते वडील आहेत तसा मुलगा आहे, काम करतोय, तर तो चांगला करतो, अभिमान आहे मला त्याचा. हां, खरं तर वहिनी आपण पूर्ण वेळ दिला त्या मुलाखतीसाठी, त्याबद्दल आपल्यालाही धन्यवाद देतो. लोकसभा निवडणुकीच्या या रणधुमाळीमध्ये स्वतः वहिनीसाहेब या निवडणूक रिंगणामध्ये उतरल्यात आणि पुढे यानंतर आगामी विधानसभेच्या देखील निवडणुका होणार आहेत आणि अप्रत्यक्ष त्यांनी या ठिकाणी सांगितलं देखील की नितेश राणेंच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ देखील पडावी अशी अपेक्षा जनतेची आहे. साईनाथ गावकर, कोकणशाही, देवगड. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.